नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर गटाले आपल्या या द स्टडी एरा प्लॅटफॉर्मवर आपलं खूप खूप स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हायकोर्ट क्लर्कसाठी जी टायपिंगची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेबद्दल अगदी डिटेल आढावा घेऊया। तर सुरुवातीला आपण एक्झामचा पॅटर्न समजून घेऊया कसा आहे। तर एक्झामचा पॅटर्न कसा असतो, सगळ्यात सुरुवातीला काय असते, तुम्ही हॉलमध्ये बसलेले असता। एक्झाम हॉलमध्ये प्रत्येक कॉम्प्युटरच्या समोर एक एक विद्यार्थी बसलेला असतो। तुम्हाला सुरुवातीला 3 मिनिटाचा कीबोर्ड टेस्ट करण्यासाठी तुम्हाला 3 मिनिट मिळतात। म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला त्या 3 मिनिटांमध्ये तुमचा कीबोर्ड प्रॉपर वर्क करतो की नाही त्या गोष्टी सर्व बघाव्या लागतात। 3 मिनिटांनंतर तुमची बेल होते आणि तुम्हाला तुमचा जो 10 मिनिटाचा जो ऍक्च्युअल पॅसेज असतो, जी तुमची ऍक्च्युअल टेस्ट असते, ते सुरू होते। आणि त्या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला स्क्रीनवर कुठेही पॅसेज दिसत नाही। तुम्हाला तुमच्या हातात हार्ड प्रिंट मिळालेली असते आणि त्या हार्ड प्रिंट वरून तुम्हाला तो पॅसेज टाईप करावा लागतो। त्याच्यामध्ये साधारणतः 400 इंग्रजी शब्द असतात, ते तुम्हाला टाईप करावे लागतात। त्या 10 मिनिटाचा टायमर संपल्यानंतर तुम्ही टाईप केलेला पॅसेज कंट्रोल एस करून सेव्ह करावा लागतो। कंट्रोल एस प्रेस करावा लागतो, त्यानंतर त्याची प्रिंट काढावी लागते आणि त्याच्यावर सही करून तो पॅसेज तुम्हाला तिथे एक्झाम हॉलमध्ये सबमिट करावा लागतो। ही एकूणच तुमची परीक्षा पद्धती झालेली आहे। तर या तुमच्या टायपिंगच्या एक्झामच्या पॅटर्न मध्ये आपण आता काय करू, त्या 10 मिनिटाच्या पॅसेजवर फोकस करू की त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतील। तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो 10 मिनिटाचा पॅसेज होणार आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी असतील, तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला तो स्क्रीनवर दिसणार नाही, तर त्याची हार्ड प्रिंट दिसेल। तो तुम्हाला ते हार्ड प्रिंट वरून बघून टाईप करावा लागतो। दुसरी गोष्ट म्हणजे त्यातला अगदी बारकावे आपण बघूया की तुम्हाला टायपिंग करत असताना तुमचा बॅकस्पेस बंद असतो। बॅकस्पेस बंद म्हणजे तुम्ही टाईप केलेला कोणताही शब्द चुकला तर तो दुरुस्त करता येणार नाही। विद्यार्थी मित्रांनो, तसेच जेव्हा तुमची ऍक्च्युअल 10 मिनिटाचा पॅसेज सुरू होतो, तसं बऱ्याच एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला तिथे कुठेही टायमर दिसत नाही, म्हणजे 10 मिनिटाचा तुम्हाला टायमर दिसत नाही असं जुन्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे। तर तुम्हाला तिथं टायमर न दिसता त्या 10 मिनिटात पॅसेज टाईप करायचा आहे आणि जेव्हा तुमचा पॅसेज टायमिंग संपतो तेव्हा तिथे तुम्हाला वॉर्निंग बेल होते, तेव्हा तुम्हाला तुमचा टायपिंगचा पॅसेज थांबवावा लागतो। आणखी एक गोष्ट की तुमचा बॅकस्पेस बंद आहे। बऱ्याच जणांना वाटेल की मग कीबोर्डवर ॲरो की आहे, त्याचा वापर करून आपण शब्दांवर जाऊ शकतो। नाही, तुमच्या ॲरो की आणि फंक्शन की ह्या टायपिंग एक्झाम मध्ये डिसेबल केलेल्या असतात। तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा तो 10 मिनिटाचा पॅसेज असतो। त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुमचा पॅसेज सुरू होतो तेव्हा सुरुवातीला एक पॅरेग्राफ असतो। तो पॅरेग्राफ टाईप करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला टॅब द्यावा लागतो आणि नंतर तुमचा पॅसेज सुरू करावा लागतो। तसेच कंटिन्यू पॅसेज टाईप करत असताना जेव्हा पॅरेग्राफ बदलतो तेव्हा तुम्हाला एंटर की प्रेस करून परत पुढच्या पॅरेग्राफवर येऊन टायपिंग कंटिन्यू करावं लागते। विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा तो 10 मिनिटाचा पॅसेज असतो। त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मला एक खतरनाक गोष्ट वाटते की ती बॅकस्पेस ऑफ असतो। तर कृपया करून तुम्ही प्रॅक्टिस करत असताना बॅकस्पेस ऑफ करून प्रॅक्टिस करावी, जेणेकरून तुमची एक्झामची प्रिपरेशन योग्य पद्धतीने होईल। विद्यार्थी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली की ती म्हणजे तुम्ही जेव्हा स्क्रीनवर एक्झाम हॉलमध्ये बसलेले असतात तेव्हा तिथले एक्झाम कंडक्ट करणारे जे काही सुपरवायझर असतात, ते जेव्हा तुम्हाला स्टार्ट म्हणतील तेव्हाच तुम्हाला तुमचा ऍक्च्युअल 10 मिनिटाचा पॅसेज टाईप करणे सुरू करावा लागतो आणि जेव्हा ते स्टॉप म्हणतात टायमिंग संपल्यानंतर तेव्हा तुम्हाला तुमची टायपिंग थांबवावी लागते। विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला त्यांच्या सूचनांकडे खूप लक्ष द्यायचं आहे आणि त्यांच्या सूचनांचं तंतोतंत पालन करायचं आहे, नाहीतर एक्झाम मध्ये डिस्क्वालिफाय होण्याचे चान्सेस आहेत। म्हणून ते जे काही सूचना देतात त्या पद्धतीने तुम्हाला पॅसेज टाईप करायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो, मी जे काही तुम्हाला ही टायपिंग एक्झामचा पॅटर्न सांगितलेला आहे, या पद्धतीने आतापर्यंत टायपिंग एक्झाम झालेल्या आहेत। कदाचित याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये फार असे मोठे बदल होण्याची शक्यता कमीच आहे। या पद्धतीनुसार तुम्ही तुमचा सराव करू शकता। आतापर्यंत जे काही मागच्या वर्षी जे काही हायकोर्टमध्ये
उमेदवार लागलेले आहेत त्यांनी हीच परीक्षा पद्धती सांगितलेली आहे. यानुसार तुम्ही सराव केल्यास नक्कीच तुमचा सराव परीक्षेच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित होईल. आणि नोटिफिकेशन मध्ये अगदी सगळे असे डिटेल बारकावे माझ्या तरी वाचनात आलेले नाहीत. तरी तुम्ही सुद्धा परत एकदा जी काही नोटिफिकेशन आहे, जे काही ऍडव्हर्टाईज आहे, त्याच्यामध्ये एकदम डिटेल माहिती घ्या. लागलं तर मी माझ्या टेलिग्राम चॅनलला ती PDF शेअर करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमची स्क्रीनिंग टेस्ट सोबतच तुम्हाला थोडीफार टायपिंग करायची आहे. का? कारण की या टायपिंग मधले तुम्हाला बारकावे लक्षात आलेच असेल की ही टायपिंग एकदम नॉर्मल टायपिंग सारखी नाही आहे, याच्यामध्ये बरेच चेंजेस आहेत. म्हणून तुम्ही स्क्रीनिंग टेस्टचा अभ्यास करत असतानाच टायपिंगचा सुद्धा थोडाफार सराव चालू ठेवा. एकदा का स्क्रीनिंग टेस्ट झाली की मग फुल फोकस तुम्ही आपल्या टायपिंग एक्झामवर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. थँक्यू.